नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका ह्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण नॉनव्हेजची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी थोडी वेगळी आहे आणि विस्मरणात जात चालली आहे. ती म्हणजे प्रॉन्स बालचाव. तर प्रॉन्स बालचाव म्हणजे काय आणि त्याला नाव बालचाव म्हणजे काय आणि का बोलतात, तर ते आपण रेसिपी करताना पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका भांड्यामध्ये मी इथे अर्धा किलो प्रॉन्स घेतलेले आहेत किंवा ह्याला कोळंबी म्हणतात मराठीमध्ये. तर हे स्वच्छ त्याचे साफ करून वरची टरफलं काढून घेतलेली आहेत आणि जो काळा धागा असतो पाठीमागे तोही काढून घेतलेला आहे. आता ते मॅरिनेट करायचे आहेत आपल्याला. त्याच्यासाठी मी अर्धा चमचा लाल तिखट, अगदी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकते आणि हे छान मिक्स करून घेऊया. सगळा हा जो मसाला आहे, लाल तिखट आणि हळद, मीठ, हे सगळं ह्या कोळंबीला लागलं गेलं पाहिजे. आता मिक्स केल्यानंतर हे आपण साधारण 15 ते 20 मिनटं मॅरिनेट करायला साईडला ठेवणार आहोत. कोळंबी आपली मॅरिनेट होते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी आता 1 चमचा धने घालते. धन्याऐवजी तुम्ही इथे 1 चमचा धने पूड वापरली तरी चालू शकते. त्याच्यात आता मी 3 ते 4 लवंग घालते. 1 इंच दालचिनीचा तुकडा घालते. 10 ते 15 काळी मिरी घेतल्या आहेत त्या घालते. 1 चमचा जिरे घेतले आहेत. इथे तुम्ही जिरेपूडही वापरू शकता. 2 फक्त कलरसाठी मी बेडगी मिरच्या घेतल्या आहेत, त्या आता तोडून ह्याच्यामध्ये घालते. इथे मी ओल्या मिरच्यांचा वापर नाही करत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्या मिरच्या कोमट पाण्यामध्ये गरम करूनही 10 मिनटं ठेवून घेऊ शकता. हळद घालते आता अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा हा पदार्थ याच्यामध्ये आहे. हळद घातल्यानंतर इथे मी 1 कांदा घेतलेला आहे चिरून. हा कच्चा कांदा इथे वापरायचा आहे आपल्याला, भाजलेला कांदा वापरायचा नाही आहे ह्या मसाल्यासाठी. 1 मिरची घेतलेली आहे बारीक आणि 1 टॅमॅटो घेतलेला आहे, तर तोही याच्यामध्ये मी घालते. मिरची टॅमॅटो घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे थोडीशी. आता रेसिपीचा सर्वात महत्त्वाचा घटक मी इथे वापरणार आहे, तो म्हणजे विनेगर. तर इथे मी विनेगर 1 चमचा घालते आहे. साधारण 2 ते 3 चमचा याच्यामध्ये वापरलं जातं. हे मी व्हाईट विनेगर घेतलेलं आहे. व्हाईट विनेगरऐवजी माल्ट विनेगर असतं, तेही ह्याच्यामध्ये वापरलं जातं. विनेगरमुळे काय होतं, ह्या पदार्थाला वेगळी चव येते आणि हा पदार्थ तुम्ही स्टोअर करून जरी 10-15 दिवस ठेवला तरी हा व्यवस्थित राहतो. आता काय करणार आहे, पाण्याचा वापर न करता हे मी छान मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बारीक करून झाल्यानंतर अगदी त्याच्यामध्ये 1 चमचा मी साखर घालते आहे आणि परत एकदा छान मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता किती छान मस्त रंग आलेला आहे आणि खूप छान बारीक झालेली आपली पेस्ट. आणि आता काय करायचं आहे, आपण मेन प्रोसेसला सुरुवात करूया. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि आपली कोळंबी छान मॅरिनेट झालेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर काय करायचं, ही जी मॅरिनेट झालेली आपली कोळंबी आहे ती आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर एक साधारण 3 ते 4 मिनिट आपण ही फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला शिजवायची नाही आहे ह्याच्यामध्ये, फक्त फ्राय करून घ्यायची आहे. आता थोडी थोडी करून मी ही सगळी फ्राय करून घेते. ह्या डिशचं नाव जरी पोर्तुगीज असलं तरी ह्याच्यामध्ये बरेचसे आपले महाराष्ट्रीयन पदार्थ ह्याच्यामध्ये वापरले गेले आहेत, इंडियन पदार्थ ह्याच्यामध्ये वापरले गेले आहेत. फरक एवढाच आहे की थोडासा त्या संस्कृतीचा टच ह्या रेसिपीला झाला आहे, त्यामुळे हे रेसिपीची
चव आणि करण्याची पद्धत थोडीशी बदललेली आहे. ही रेसिपी चवीला फार उत्तम लागते. तुम्ही जी शाकाहारी मेनूची थाळी बघता त्याच्यामध्ये कसं साईडला लोणचं, पापड, कोशिंबीर असे साईड मेनू असतात, त्याच प्रकारे ही रेसिपी साईड मेनूचंही काम करते आणि मेन डिशचंही काम करते. म्हणजेच ही भाजी आपण लोणचं म्हणूनही नॉनव्हेज थाळीमध्ये वापरू शकतो किंवा भाजी म्हणूनही या रेसिपीचा वापर करू शकतो. साधारण गोव्याची भाषा ही कोकणी भाषा आणि पोर्तुगीज भाषा ह्या दोन्ही भाषांचं मिश्रण केलेलं आहे. तर साधारण कोकणी भाषेमध्ये कोळंबीला गळंबो असंही बोललं जातं. तर आपलं छान प्रॉन्स सगळे भाजून झालेले आहेत आणि आता त्याच कढईमध्ये जे तेल शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मी हा जो आपण मसाला तयार केलेला आहे तो आता ह्याच्यामध्ये घालते आणि हा मसाला आपण छान परतवून घेणार आहोत. याच्यामध्ये कोणताही गरम मसाला किंवा दुसरे कोणते धने अजून वरतून काही ॲडिशनल मसाले असतात ते आपण इथे वापरणार नाही आहोत. आता हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, ह्या रेसिपीला बालचाव असं नाव का आहे, तर आपण जे लोणचं म्हणतो त्याला पोर्तुगीज भाषेमध्ये बालचाव हा शब्द आहे. त्यामुळे ह्या रेसिपीचं नाव बालचाव असं पडलेलं आहे. तर आता मसाला छान मी परतवून घेते आहे आणि मसाला छान परतवून झाल्यानंतर त्यात अगदी चवीनुसार मीठ घालते आणि मीठही छान मिक्स करून घेणार आहे. मिठाचा अंदाज थोडा लक्षात ठेवायचा आहे कारण आपण प्रॉन्स मॅरिनेट करतानाही मिठाचा वापर केला होता, त्यामुळे अगदी थोडंसं मिठाचा वापरायचं आहे. आता काय करायचं आहे, हे जे मी फ्राय केलेले कोळंबी आहे ती सगळी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि मसाल्यासोबत आता ही सर्व कोळंबी मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ही सुकी ग्रेव्ही असते किंवा कोणतीही पातळ ग्रेव्ही ह्या भाजीमध्ये नसते, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता काय करायचं आहे, झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं हे छान शिजवून देऊया. आता 10 ते 15 मिनटानंतर आपली रेसिपी छान शिजली की नाही ते चेक करूया. बघू शकता खूप छान आणि मस्त दिसत आहे. आपली कोळंबी छान शिजली गेली आहे. ही रेसिपी तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपाती किंवा गरम गरम साधा भात असेल तर त्याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता आपली भाजी छान तयार झाली आहे. भाजी म्हणू शकता किंवा लोणचंही म्हणू शकता. आता हे आपण सर्व करूया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तर तुम्हीही नक्की हे लोणचं घरी करून बघा आणि कशी झाली ते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.